झाली तू एका परत आज तुझा शेवटचा मुक्काम उद्या कुणाची सूट कुणाची भाजाई म्हणून माझ्या घरी यायची चिमणी त्या दिवशी तुमचं लग्न असतं ना स्वतःची चिमणी अंतरपाठाच्या पलीकडून असते आई तुळशी पाणी घालत असते घड ब्राह्मण वेद बोलतो तुझं लाविलं लग्न निघाली वरात भोळ्या मनाची आई रडती घरात भोळ्या मनाची आई रडती घरात भोळ्या मनाची आई रडती घरात तुझं लाविलं लग्न निघाली वरात भोळ्या मनाची आई रडती घरात भोळ्या मनाची आई रडती घरात भोळ्या मनाची आई रडती घरात तुझ्या घरात तुझ्या तुला विकलं ग ताई मांडवाच्या दारी जर चुकली ग माझी कळपती अशा प्रमाणात ताईचं लग्न सुख सोहळा पार पडतो त्या दिवशी ताईचं लग्न असतं ना आई वडील संपूर्ण गावभर फिरत असतात सर्वांना कळत आज माझ्या ताईचं लग्न आहे सर्वांनी यावं माझ्या ताईचे लग्न मंडपाची शोभा वाढवावं ज्या दिवशी ताईचं लग्न असतं ना बाप मंडपवाल्याच्या पाया पडतो तसं स्वयंपाकवाल्याच्या पाया पडतो संध्याकाळपर्यंत दमून जातो दमलेल्या अवस्थेत तिची ताई मंडप सोडून नवऱ्याच्या घरी निघालेली असते ज्या दिवशी ताईचं लग्न असताना एका पंक्तीत आई फिरते एका पंक्तीत बाप फिरतो संध्याकाळपर्यंत दमून जातो दमलेल्या अवस्थेत तिची ताई मंडप सोडून नवऱ्याच्या घरी निघालेली असते आपला स्वतःचा बाप मळकटलेला रुमाल खिशातून काढतो मंडपाच्या खांबाला पाठ लावतो आपल्या ताईकडे बघून ढसढस रडायला लागतो आई बापाचा रडता चेहरा पाहते धावत धावत बाबा पशी जाते बाबा आतापर्यंत तुम्ही लग्न सुख सोहळे साजरे केले तुम्ही माझं लग्न जमवलं तुम्ही रडायला लागले काय सांगू ताई तुला तू माझी प्रेमाची वीर होती ग जर का तुझ्या बापाच्या अंगावरती मळकटलेला शर्ट दिसला ना ताई जर का माझी तब्येत बिघडून असती मला म्हणायची गोळ्या घेतलं का औषध घेतलं का तर माझी प्रेमाची वीर होती ताई तू ह्या बापाला सोडून जाते ना म्हणून हा तुझ्या बापाला देत नव्हता तुझा माझी नको चिंता करू रडत रडत बाप त्या ताईला वरती लावून देतो आईनं 9 महिने 9 दिवस पोटामध्ये गोळा वागवलेला असतो आई विचार करते ताई तू बाबाला भेटली मला नाही भेटणार का नाही का आई एक वेळ समुद्राचं पाणी आटेल आई तुझा मायेचा सागर कधी आणणार नाही तू माझ्यासाठी कशी आहे तुझ्या कुशीचा जन्म तूच तर माझ्या जीवनाला हंकार दिला आई तूच तर मला बोट धरून अंग दाखवलं काड्या खांद्यावरती वागवलं आई म्हणते कधी तुला कधी विसरणार नाही आई ताई तुला तुझं कॉलेज शिक्षण पूर्ण करायची आमची ऐपत नव्हती ग तुझी आई पाठी उठायची पायामध्ये फाटकी चप्पल घालावं अंगावरती फाटकी लुगडं घालावं उन्हात तानाचे परवा न करता लोकांच्या शेतात राबावत आई तू लहान असताना बोबड्या समजत आई बाबा म्हणून हाक मारावं केलेल्या कामाचा थकवा एका क्षणात बाजूला जायचा का ताई एका क्षणात बाजूला जायचा मी काय तुझ्या रोजगार केले एक आईचं कर्तव्य केलंय ताई तुझ्या परीक्षेसाठी पेन नव्हता
बिगर तेलाची भाजी खाली पण तुला पेन आणून दिला जा. माझी नको चिंता करू. रडत रडत आईच्या ताईला वाटी लावून देते. एकुलचा एक भाऊ मंडपाच्या गेटवरती उभा असतो. तो विचार करतो ताई तू बाबाला भेटली आईला भेटली मला नाही भेटणार का? नाही रे दादा तुला जर तुझ्या ताईनं बघितलं ना मंडप सोडून जाणार नाही. तू वाडवडीला चिन्ह आहे. येडबाकडे भाऊ बहिणीला असावा एक वाटी भुरशी चोळी एक रात्रीचा विसावा. येडबाकडे माझ्या बहिणीला भाऊ असावा. विचारा ज्या ताईला भाऊ नाही तिला विचारा भावाची किंमत काय असते. शेजारी पाजारी भावाच्या गाडीवरती बसून जातात. या ताईला भाऊ नसतो अंतकरणाने घरात पळत जाते. घराचं कोपरं धरते रडायला लागते. विचार करते मला जर सका भाऊ असताना दिवाळी सणाला घेण्यासाठी आला असता. विचाराच्या भावाला ज्याला बहीण नाही त्याला विचारा बहिणीची किंमत काय असते. रक्षाबंधनाच्या वेळेस गावामध्ये जातो मित्रमंडळीच्या हातात राखी बघतो. स्वतःच्या हातात राखी नसते. विचार करतो मला जर सख्खी बहीण असती ना रक्षाबंधनाला राखी बांधण्यासाठी आली असती. तुला सांगू ना तू माझ्यासाठी कसं आहे. सख्या भावाविना नाही बहिणीला मोठे पण. सख्या भावाविना नाही बहिणीला मोठे पण. माहेराला जाती तया नंदन लाडक्या भावाला बाळीन लाडक्या बंधूला बाळीन लाडक्या भावाला बाळीन लाडक्या बंधूला बाळीन. दिवाळीत नजरवर चलाये दिवाळीत नजरवर चलाये सांगू नवऱ्याला बाई सांगू समजावून माहेराला जाती तया नंदन लाडक्या भावाला बाळीन लाडक्या बंधूला बहीण भावाला कधी पाहती परतून